येस. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरि बोल हरे कृष्णा। सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे या अध्ययन वर्गामध्ये। मला एकच सेकंद द्या। क्षमस्व, सॉरी, फोन आले ते काही गोष्टी आहेत ज्या अनअवॉइडेबल आहेत। श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी सादर वंदन। श्री श्री गौर निताई यांच्या चरणी सादर वंदन। श्रील प्रभुपाद यांच्या चरणी सादर वंदन। श्री जयपताका स्वामी गुरु महाराज यांच्या चरणी सादर वंदन। श्री नामनिष्ठ प्रभूजी यांच्या चरणी सादर वंदन आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून मी माझ्या अध्ययन वर्गाने आपल्या सुरू करूया। तर काही डिस्टर्बन्सेस येऊ शकतील कारण ती कामाला आली आहे, ते नवीन आहे, सो थोडंसं काही वेळेला लक्ष घालायला लागतं। सो काही प्रापंचिक जबाबदाऱ्या सांभाळून प्रयत्न असतो, तर काही डिस्टर्बन्स आला तर क्षमस्व त्याच्यासाठी। एखाद्या मिनिटामध्ये होऊ शकतो। सो आपण काही नवीन भक्त आहेत का याच्यामध्ये मला जाणून घ्यायचं होतं। अजून भक्त येत आहेत, कुठले नवीन भक्त नाही येत ना कोणी? सगळे आपल्या नेहमीचेच आहात साधक? सगळे 5व्या श्लोकापर्यंत होतात तुम्ही? हरे कृष्णा। हो माताजी, मी होते। ठीक आहे, सगळे जुने साधकच आहात ना? हरे कृष्ण, ठीक आहे। कारण काही नवी साधक पण जॉईन झालेले आहेत, पण जर लागलं तर मग आपण त्याप्रमाणे रिव्हिजन घेऊ थोडी। इन केस कोणी आलं तर बघूया, म्हणजे त्यांच्यासाठी मी एखादा क्लास घेईन रिव्हिजनचा। सो आपण 6व्या श्लोकाला सुरू करणार आहोत। 5व्या श्लोकाबद्दल कोण सांगेल मला? आपण काय बघितलं 5व्या श्लोकामध्ये? 2 भागामध्ये आपण 5व्या श्लोकाचं अध्ययन केलं। 1-2 मिनिटं देऊन आपण 5व्या श्लोकावर पुढे जाऊ। 10 वाजता मागच्या क्लासमध्ये आपण नवसाधकाने ते जे 3 स्तर आहेत साधकांचे, कनिष्ठ, उत्तम आणि कनिष्ठ, मध्यम आणि उत्तम अधिकारी यांच्याबद्दल पाहिलं आणि ते कसे ओळखायचे याच्याबद्दल पाहिलं आणि नवसाधकाने त्यांचं अनुसरण करून स्वतःची स्थिती गाठण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा हे पाहिलं। हरी बोल, हरे कृष्णा। कोण सांगेल की उत्तम अधिकाऱ्याचे म्हणजे काय फरक बघितलात तुम्ही? एक कनिष्ठ, मध्यम आणि उत्तम, कोण मला सांगू शकेल की प्रत्येकाचा एक एक गुण सांगू शकाल की तुम्हाला त्यातला फरक काही जाणवला, किंवा कोण सांगू शकेल? इतरांनी काही सांगायचा प्रयत्न करा। योजना माताजी, रत्ना माताजी तुम्ही तर सांगाच, पण अर्चना माताजी, श्रावणी माताजी,
काय सांगू शकाल कनिष्ठ अधिकारी बद्दल, मध्यम अधिकारी आणि उत्तम अधिकारी यातला फरक किंवा प्रत्येकाचा एखादी गुण काय सांगू शकाल तुम्ही? प्रत्येकाने प्रयत्न करा. मी कुणालाही काही घाबरू नका आणि काही चुकलं तर मी इथे आहे सांगायला तुम्हाला. पण प्रयत्न नक्की करा. जसं आता रत्नामाताजींनी खूप छान प्रयत्न केला की या 3 आपण कसे टप्पे बघितले आणि भक्तीचे स्तर बघितले आपण. तर काय सांगू शकेल असतं श्रावणी माताजी, योजना माताजी, काय सांगू शकाल? एक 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 गुण किंवा एक एक जर कनिष्ठ अधिकाऱ्याबद्दल काय आहे कनिष्ठ अधिकारी? काय सांगू शकाल? हरे कृष्ण माताजी. कनिष्ठ अधिकारी भगवंतांची पूजा अर्चना करेल, परंतु म्हणजे इतर जीवांच्या हृदयातील परमात्मा स्वरूप ते जाणत नाही. हरी बोल, हरी बोल. अगदी बरोबर. खूप छान. म्हणजे भक्त त्यांना माहिती नाहीये. फक्त ते अर्चविग्रहाच्या पूजेपर्यंत आहेत, जपमाळ करता आहेत किंवा काही ठराविक गोष्टी करतायत. पण त्यांना भक्तांबद्दल किंवा जसं म्हणालात की प्रत्येकाच्या हृदयामध्ये जे कोण बघू शकेल, मग मध्यम अधिकाऱ्याचे काय गुण आहेत? मध्यम अधिकारी मंगलारती, पूजा, तुलसी पूजा सर्व आचार व्यवस्थितपणे पाळतो आणि इतर भक्तांचा आदर मध्यम अधिकारी करतो. तो योग्य योग्य साधक असतो आणि हळूहळू तो प्रगती करत असतो. हरी बोल, हरी बोल. आणि कोण सांगेल की उत्तम अधिकाऱ्याचे काय गुण आहेत? श्रावणी माताजी, अर्चना माताजी, रेखा माताजी, प्रयत्न करा काही सांगायचा. माताजी, उत्तम अधिकारी असतो जो सर्व नियमांचं काटेकोरपणे पालन करतो. ठराविक वेळेस म्हणजे ज्या ज्या नियमांचं पालन करायचं वेळेस जपमाळ करणे वगैरे हे तो करत असतो. आणि शिवाय तो मत्सरी लोकांचा संग टाळतो. हे? आणि सगळ्यात भगवद्गीतेत महत्वाचं काय? भगवद्गीतेत सांगितलेले ज्ञान जसेच्या तसे तो स्वीकारतो हा. आणि श्रद्धेने ते समजून घेतो आणि हरी बोल. भगवद्गीतेच्या अंतिम आदेशाला तो स्वीकारतो. हे हरी बोल. येस अर्चना माताजी. थोडासा आवाज मोठा येऊ दे माताजी. आवाज क्लिअर नाहीये माताजी तुमचा. आता येतोय का माताजी? हा, आता येतोय. जो उत्तम अधिकारी असतो तो दुसऱ्यांची निंदा करायचं टाळतो. आवाज येतोय का? हो, येतोय येतोय, बोला. हा, निंदा करायचं टाळतो आणि त्याचं हृदय सुद्धा पूर्णपणे म्हणजे शुद्ध भक्तीमध्ये असतो कृष्णाच्या. खूप छान प्रयत्न आहे. खूप छान सगळ्यांचा प्रयत्न आहे. हरी बोल. योजना माताजी, अर्चना माताजी, रत्ना माताजी, श्रावणी माताजी, तुम्ही पण प्रयत्न करा. रेखा माताजी, तुम्ही पण करा प्रयत्न. पण खूप छान प्रयत्न आहे. तर नक्कीच म्हणजे तुम्ही सांगितलेला तो मुद्दा, पण सगळ्यात महत्वाचं उत्तम अधिकाऱ्याचा जो गुण आहे की पतित जीवांचा उद्धार करतो. म्हणजे तो इतका शुद्ध भक्त असतो की तो भगवंतांच्या नामस्मरणामध्ये तर पूर्णपणे विलीन असतोच, भगवत सेवेमध्ये असतो, जसं म्हणालात की साधना भक्ती असते. आणि अशाच प्रकारे तो इतक्या शुद्ध भक्तीपर्यंत असतो की तो पतित जीवांचा सुद्धा उद्धार करत असतो. म्हणजे त्याच्यासाठी सगळ्याच लोकांचा, म्हणजे तो कुठल्याही लोकांचा मत्सर करणं तर गोष्ट दूरची, पण तो निश्चितच कुठे भेदभाव ठेवत नाही आणि तो सगळ्यांना म्हणजे पंडित आपण जसं भगवद्गीतेमध्ये म्हटलं तसं पंडित समदर्शिना, प्रत्येकाला तो अशाच नजरेने बघतो आणि त्याचप्रमाणे तिथे कुठे भेदभाव नसतो. आणि म्हणून आपण की बघतो की शुद्ध भक्त हा एक उत्तम आचार्य होऊ शकतो. आणि म्हणूनच आपण जेव्हा म्हणतो ना की बेस्ट स्पिरिच्युअल मास्टर, एक उत्तम अधिकारी हा निश्चितच एक उत्तम गुरु होऊ शकतो. आणि कारण की जर आपण मध्यम आणि कनिष्ठ अधिकारी म्हटलं तर त्यांचे शिष्यही त्याचप्रमाणे असू शकतील. म्हणून शेवटच्या पॅरेग्राफमध्ये आपण जे बघितलं की उत्तम अधिकारी म्हणजे शुद्ध भक्त हा नेहमी आपले आचार्य असावे किंवा जे आपले गुरु असावे, कारण ते निश्चितच त्या शिष्याला योग्य प्रकारे म्हणजे त्यांना ज्ञान देऊ शकतात, मार्गदर्शन करू शकतात, कारण तिथे त्यांना दृष्टांत आलेला असतो आणि त्याप्रमाणे ते शुद्ध भक्तीपर्यंत भगवंतांच्या त्या भक्तीमध्ये ते विलीन झालेले असतात की तिथे कुठेही अशा अशा लेवलला की मग त्यांना आत्मसाक्षात्काराची भावना निश्चित वाढीस लागलेली असते तिथे. अशा प्रकारे हे उत्तम अधिकारी असतात. जसं आजच आपल्याला नामनिष्ठ प्रभूजींनी याच्यात सांगितलं की
कनिष्ठ अधिकारी निश्चितच बघू नये, कारण की कनिष्ठ अधिकारी हा फक्त अर्चविग्रहाच्या पूजेपर्यंत असतो, पण मग तिथे कुठेतरी भौतिकतेमध्ये पतन होण्याचा धोका असतो. पण मध्यम अधिकारीच्या टप्प्यापर्यंत म्हणजे आपल्याला त्या टप्प्याटप्प्याने पुढे जायचंय, आध्यात्मिक प्रगती साधायची, आणि म्हणून मध्यम अधिकारी हा कसा की भक्तांच्या संगतीमध्ये असतो, भक्तांचा आदर करत असतो, मत्सरांचा अभक्तांचा संग टाळा म्हणून आपण जेव्हा आधीच्या काही अध्यायांमध्ये श्लोकांमध्ये बघितलंय की आपल्याला कुठल्या 6 गोष्टींचं पालन करा, कुठल्या 6 गोष्टी करू नका, यातलाही आपल्याला योग्यपणे सांगितलं, आणि मग हा भक्त त्याप्रमाणे ते पालन करत असतो. म्हणून आपण त्या मध्यम अधिकाऱ्याच्या की अपराध रहित नामस्मरण करायचंय, जे नामस्मरण करायचे आहेत, 16 माळा करायच्या, त्या अपराध रहित करायचा प्रयत्न करायचा आहे. आणि मग अशा प्रकारे भक्तांशी आपण निश्चितच भक्तांच्या संगतीमध्ये राहू शकतो, आणि त्याप्रमाणे प्रत्येक भक्ताला तो आदर करून त्याप्रमाणे त्या देवाणघेवाण करत असतो. आपण जेव्हा म्हणतो की एक मिनिट हा, हे ह्याच्या बाजूचं सो अशा प्रकारे आपण बघतो की मध्यम अधिकारी बनायचा तरी निश्चित प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे. टप्प्याटप्प्याने आपण त्या गोष्टींमध्ये पुढे जायचं आहे निश्चितच. ठीक आहे. सो आपण आज पुढे जातोय आणि आपण आज 6व्या श्लोकाला वळतो आहोत. 6व्या श्लोकाला सुरुवात करतो आहोत. आपण बघितलेलं आहे की कशा प्रकारे मध्यम अधिकारी, कनिष्ठ, मध्यम आणि उत्तम अधिकारी, म्हणजे आपल्याला हे ज्ञान मिळतंय की जेव्हा आपण म्हटलं की ददाती प्रतिगृह्णाती गुह्यमाख्याती पृच्छती भुंक्ते भोजयते चैव षट्वेद प्रीती लक्षणम, की कशा प्रकारे आपण अगदी प्रेमाचं नातं, तो संबंध आणि जे देवाणघेवाण करणार आहोत तो कशा भक्तांबरोबर करावा, या भक्तांच्या टप्प्यावर आपल्याला हे जाणायचा प्रयत्न केलाय आपण. आणि म्हणूनच अशा भक्तांशी, की म्हणूनच जेव्हा ददाती प्रतिगृह्णाती, की मध्यम अधिकारी आहे तो भक्तांच्या संगतीमध्ये निश्चित ही देवाणघेवाण करतो, आणि मग त्याला निश्चित त्या मार्गावरून आध्यात्मिक प्रगती साधता येते. श्लोक 6 कडे वळूया आपण. दृष्टैः स्वभावजनितैर् वपुषश्च दोषैर् न प्राकृत्वमिह भक्तजनस्य पश्येत् गण्डाम्बसां न खलु बुद्बुदफेन पङ्कैर् ब्रह्मदेवत्वमपगच्छति नीरधर्मैः. सो खूप सुंदर प्रकारे याचं वर्णन आहे. मी चालीत नाही म्हटलं हा श्लोक, त्याच्यामुळे थोडीशी गडबड झाली. ठीक आहे. सो आपण इथे छानपैकी त्याचा शब्दार्थ बघूया. खूप सुंदर श्लोक आहे. इथेही आपल्याला भक्तांच्या, म्हणजे आपण जेव्हा बघितलं की कनिष्ठ, मध्यम आणि उत्तम अधिकारी, त्याचप्रमाणे शुद्ध भक्ताची, म्हणजे जो कृष्ण भावनेमध्ये पूर्णपणे जो स्वरूप स्थितीमध्ये असतो, मग त्याच्या दोषांना पण आपण बघायचं नाही. जसं गंगेचं जल इतकं पवित्र आहे की तिथे मग काही पावसाच्या पाण्याने फेस आला, चिखल आला, तरी पण ते गंगेचं पाणी आहे, आणि त्याच अनुषंगाने आपल्याला हा श्लोक जाणायचा आहे. सो आपण शब्दार्थ बघूया. दृष्टैही सामान्य दृष्टीने पाहिलेले, स्वभाव जनितैही स्वतःच्या स्वभावाने उत्पन्न झालेली, वपुषः शरीराचे, च आणि दोषैही दोषांनी, न नाही, प्राकृतत्व भौतिकता, इह या जगात भक्तजनस्य शुद्ध भक्तांचे पश्येत पहावे, गंडांबसाम गंगेच्या पाण्याच्या, न नाही, खलु खरोखर, बुद्बुद फेन पंकैही बुडबुड्यांनी, फेसानी आणि चिखलाने, ब्रह्मद्रवत्वम दिव्य स्वरूप, अपगच्छती दूषित व मलिन होते, नीरधर्मैही पाण्याचा स्वभाव, अपगच्छती दूषित व मलिन, अप आणि मग गच्छती, तर नीरधर्म, नीर म्हणजे पाणी, पाण्याचा स्वभाव धर्म, धर्मही म्हणजे स्वभाव धर्म. तर इथे आपण याचं भाषांतर जाणूया. भाषांतर शिला प्रभुपादांद्वारे. शिला प्रभुपाद की जय. शुद्ध भक्त आपल्या कृष्ण भावनेच्या मूळ स्वरूप स्थितीत असल्यामुळे शरीराशी तादाम्य करीत नाही. मनुष्याने अशा भक्ताकडे भौतिक दृष्टीने पाहू नये. भक्त नीच कुळात जन्मलेला असो, त्याच्या शरीराचा वर्ण चांगला नसो, त्याचे शरीर कुरूप अथवा दुर्बल अथवा रोगग्रस्त असो, आपण अशा कोणत्याही गोष्टीला महत्व देऊ नये.
साधारण दृष्टीला शुद्ध भक्ताच्या शरीरात अशी व्यंगे स्पष्ट दिसत असतील, परंतु त्याच्यामध्ये अशी तथाकथित व्यंगे असली तरीही त्याचे शरीर दूषित होऊ शकत नाही. शुद्ध भक्ताचे शरीर गंगेच्या पाण्याप्रमाणे असते. कधी कधी पावसाळ्यात गंगेचे पाणी बुडबुडे, फेस व चिखलाने भरून जाते, तरी सुद्धा ते दूषित होत नाही. आध्यात्मिक ज्ञानात प्रगत असलेले लोक पाण्याचे बाह्य स्वरूप न पाहता त्या गंगेच्या पाण्यात म्हणजे पाहता गंगेत अवश्य स्नान करतात. तर खूप सुंदर या श्लोकात आपल्याला, जसं आपण कनिष्ठ, मध्यम आणि उत्तम अधिकाऱ्या बघितलं, तशा या उत्तम अधिकाऱ्याचंच विश्लेषण आपण जास्त अजून बघतो आहोत, की उत्तम अधिकारी कशा प्रकारे आपल्याला असतो, की इतका शुद्ध भक्त असतो की तो कृष्ण भावनेच्या मूळ स्वरूप स्थितीत, की तो शरीराशी कुठलंही तादात्म्य करत नाही. तो शारीरिक भावनेशी, जसं भगवंतांनी अर्जुनाला सांगितले की तू शरीर नाही आत्मा आहेस, तू या सगळ्यांचा नाश केलेला, मी या सगळ्यांचा नाश केला, तू यांना फक्त तुला फक्त इथे निमित्त व्हायचं आहे, तर त्याच्यामुळे तुला फक्त त्यांना मारायचं आहे, आणि त्याचप्रमाणे मी या सगळ्यांना ठार मारलेला आहे. तर इथे आपल्याला कशा प्रकारे सांगितलेलं आहे, तर या एक सेकंड, तर म्हणून शरीराशी तादात्म्य म्हणजे तू शारीरिक भावनेशी, जसे अर्जुनाला सांगितले की तू शरीर नसून आत्मा, आणि हा आत्मा अविनाशी आहे, त्याच्यामुळे त्याचं कोणीही काही करू शकणार नाही. तसाच हा जो शुद्ध अधिकारी आहे हा त्या भावनेशी निगडीत असतो, तो शरीराशी तादात्म्य करत नाही. आणि म्हणूनच मनुष्याने भौतिक आपली आपली सामान्य दृष्टी असते हो, आपण सामान्य दृष्टीने बघत असतो त्याच्याकडे, पण ही जी दृष्टी, ही पहिलाच जो शब्द आहे की तो सामान्य दृष्टी आहे, पण ही सामान्य दृष्टी आपण शुद्ध भक्ताकडे तशा दृष्टीने न बघता, त्याच्या कुठलीही व्यंग असली किंवा कुठलंही रोगग्रस्त असलं तरी पण आपण त्या गोष्टीला महत्व न देता, शुद्ध भक्त, जसं आपण म्हणतो ना की शुद्ध भक्त हा फक्त आत्म्याच्या पातळीवर बघितला जातो, की आत्मसाक्षात्कारी भावनेपर्यंत तो पोहोचलेला असतो. आणि म्हणूनच त्याप्रमाणेच आपण तो विचार करायचा असतो, की ही व्यंग जरी पुष्कळ असली तरीही तो इतका शुद्ध असतो की गंगेच्या पाण्याप्रमाणे त्याची शुद्धता असते. पावसाळ्यात जरी ते चिखलानी आणि बुडबुड्यांनी आणि त्यांनी खराब झालं तरी ते दूषित होऊ शकत नाही. खराब हा शब्द गंगेच्या पाण्याला वापरलाच जात नाही. तो ज्ञानी लोक, ज्यांना याचं पूर्ण ज्ञान आहे, ते निश्चितच त्या गंगेच्या पाण्यामध्ये तरीही स्नान करतात, कारण ते गंगेचं पाणी त्यांच्या दृष्टीने, कारण जसं आपण शारीरिक दृष्टीने तादात्म्य बघत नाही, तसं ते पाण्याची दूषितता त्यांच्यासाठी काहीही मायना ठेवत नाही. आणि म्हणून हे गंगेचं पाणी आहे, त्याप्रमाणेच त्याच्यामध्ये स्नान केलं जातं. तर आपण पुढे जाऊया. तात्पर्य कोणाला वाचायची इच्छा आहे? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण योजना माताजी, वाचा. तात्पर्य श्रील प्रभुपादजी द्वारा. शुद्ध भक्ती करणे अर्थात भगवंतांची दिव्य प्रेममयी सेवा करणे हा आत्म्याचा नैसर्गिक स्वभाव आहे. शुद्ध भक्ती ही मुक्तावस्थेत केली जाते. भगवद्गीतेत 14.26 मध्ये सांगितले आहे की मांचयो व्यभिचारेण भक्तियोगेन सेवते सगुणान् समतीत्यैतान् ब्रह्मभूयाय कल्पते. जो मनुष्य सर्व परिस्थितीत एकनिष्ठ होऊन पूर्णपणे भक्तिमय सेवेमध्ये निमग्न होतो, तो तात्काळ त्रिगुणातीत होऊन ब्रह्मस्तरावर आरूढ होतो. अव्यभिचारिणी भक्ती म्हणजे शुद्ध भक्ती होय. भक्तिमय सेवा करणारा मनुष्य भौतिक कामनांपासून मुक्त असला पाहिजे. या कृष्ण भावना आंदोलनामध्ये मनुष्याच्या चेतनेत परिवर्तन झाले पाहिजे. जर चेतनेला भौतिक सुखोपभोगाकडे वळवले तर ती चेतना भौतिक होते, आणि जर तिला कृष्ण सेवेकडे वळवले तर त्या चेतनेला कृष्ण भावना म्हणतात. शरणागत मनुष्य भौतिक अभिलाषेविना श्रीकृष्णांची सेवा करतो. अन्याभिलाषिता शून्यम ज्ञान कर्मादी अनावृतम. शुद्ध भक्तिमय सेवा जी शरीर व मनाची कार्ये आणि ज्ञान व कर्माच्या पलीकडे स्थित असते, तिला शुद्ध भक्तियोग असे म्हणतात. भक्तियोग हेच आत्म्याचे योग्य कर्तव्य आहे. आणि जेव्हा एखादा मनुष्य प्रत्यक्षात शुद्ध भक्तिमय सेवा करू लागतो, तेव्हा तो आधीच मुक्त होतो. सगुणान समतीत्यैतान. एका कृष्ण भक्ताचे भौतिक रूप बद्ध वाटत असले तरीही तो भौतिक अवस्थेमुळे कधीच बद्ध होत नाही. म्हणून आपण एका शुद्ध भक्ताला भौतिक दृष्टिकोनातून पाहू नये. जो स्वतः भक्त होत नाही तो दुसऱ्या भक्ताला पूर्णपणे जाणू शकत नाही.
पूर्वीच्या श्लोकात सांगितल्याप्रमाणे कनिष्ठ अधिकारी, मध्यम अधिकारी व उत्तम अधिकारी असे भक्तांचे 3 प्रकार असतात. एक कनिष्ठ अधिकारी हा भक्त व अभक्त यांच्यातील अंतर जाणू शकत नाही. त्याला केवळ मंदिरातील अर्चविग्रहांच्या पूजेविषयी आस्था असते. एक मध्यम अधिकारी मात्र भक्त व अभक्त आणि भक्त आणि परमेश्वर यांच्यातील भेद नीटपणे समजू शकतो. अशा प्रकारे तो भगवंत, भक्त आणि अभक्त या तिघांशी वेगवेगळा व्यवहार करतो. मनुष्याने शुद्ध भक्ताच्या शारीरिक व्यंगांची निंदा करू नये. अशा व्यंगाकडे त्याने दुर्लक्ष करावे आणि आध्यात्मिक गुरुचे प्रमुख कार्य भगवंतांची शुद्ध भक्तिमय सेवा किंवा शुद्ध सेवा यासच महत्व द्यावे. भगवद्गीतेत 9:30 मध्ये सांगितल्याप्रमाणे अपि चेत् सुदुराचारो भजते मामनन्य भाग साधुरेव समंतव्य सम्यक व्यवसितो हि सह. जरी कोणी अत्यंत दुराचारी असला तरी तो भक्तिमय सेवेमध्ये निमग्न झाल्यास त्याला साधूच समजले पाहिजे, कारण तो आपल्या निश्चयामध्ये योग्य प्रकारे स्थित झालेला असतो. दुसऱ्या शब्दात त्याला साधारण मनुष्य मानणे चूक आहे. एका शुद्ध भक्ताचा जन्म ब्राह्मण किंवा गोस्वामी कुळात भलेही झाला नसेल, तरीही तो भगवंतांची सेवा करीत असल्यामुळे त्याची उपेक्षा केली जाऊ नये. वास्तविक गोस्वामींचे कुटुंब हे भौतिक गोष्टींवर, जातींवर किंवा अनुवंशिकतेवर आधारलेले असू शकत नाही. गोस्वामी ही पदवी केवळ शुद्ध भक्तच धारण करू शकतो. अशा प्रकारे आपण रूप गोस्वामी आणि सनातन गोस्वामी हे ज्यांचे अग्रणी आहेत अशा 6 गोस्वामींविषयी चर्चा करतो. रूप गोस्वामी आणि सनातन गोस्वामी हे जवळजवळ मुसलमानच झाले होते व म्हणून त्यांनी आपली नावे बदलून दबीर खास आणि साकर मल्लिक अशी नावे घेतली होती. परंतु श्री चैतन्य महाप्रभूंनी त्यांना गोस्वामी केले, म्हणून गोस्वामी ही पदवी अनुवांशिक नाही. जो आपल्या इंद्रियांचा स्वामी आहे, जो आपल्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवू शकतो, तो गोस्वामी. भक्तावर इंद्रियांचे नियंत्रण नसून भक्तच इंद्रियांवर नियंत्रण ठेवीत असतो. म्हणून जरी भक्ताचा गोस्वामी कुटुंबात जन्म झाला नसला तरी त्याला स्वामी किंवा गोस्वामी म्हटले पाहिजे. या सिद्धांतानुसार जे जे गोस्वामी श्री नित्यानंद प्रभूंचे आणि श्री अद्वैत प्रभूंचे वंशज आहेत ते भक्त निश्चितच आहेत. परंतु जे भक्त इतर कुटुंबात आले आहेत त्यांच्याशी भेदभाव केला जाऊ नये. खरोखर भक्त पूर्वाचार्यांच्या वंशातील असोत किंवा साधारण कुटुंबातील असोत, त्यांना समान वागणूक दिली गेली पाहिजे. एखाद्याने अरे हे तर अमेरिकन गोस्वामी आहेत असे म्हणून त्यांच्याशी भेदभाव करू नये किंवा हे नित्यानंद वंश गोस्वामी आहेत असाही विचार करू नये. कृष्ण भावना आंदोलनातील अमेरिकन वैष्णवांना आम्ही गोस्वामी पद प्रदान केल्यामुळे आमच्या विरुद्ध छुपा विरोध दिसून येत आहे. कधी कधी लोक अमेरिकन भक्तांच्या तोंडावर बोलतात की त्यांचे संन्यासी किंवा गोस्वामिक पद हे प्रामाणिक नाही. परंतु या श्लोकातील रूप गोस्वामींच्या कथनानुसार एक अमेरिकन गोस्वामी आणि आचार्यांच्या कुळात जन्मलेल्या गोस्वामीमध्ये काहीच भेद नाही. त्याचप्रमाणे ज्या भक्ताला गोस्वामी ही पदवी मिळाली आहे पण त्याचे पिता ब्राह्मण नाहीत किंवा नित्यानंद प्रभू अथवा अद्वैत प्रभू यांच्या कुळातील गोस्वामी नाहीत, त्याने गर्वाने फुगून जाऊन असे समजू नये आपण गोस्वामी झालो आहोत. त्याने नेहमी लक्षात ठेवावे की भौतिक दृष्टीने गर्विष्ठ होताच आपले पतन होईल. हे कृष्ण भावना आंदोलन म्हणजे एक दिव्य विज्ञान आहे आणि त्यामध्ये मत्सराला किंचितही स्थान नाही. जे मत्सरापासून पूर्णपणे मुक्त आहेत, परमम निर्मत्सराणाम अशा परमहंसाकरिता हे आंदोलन आहे. कोणीही मत्सरी असू नये, मग तो गोस्वामींच्या कुळातला असो किंवा त्याला गोस्वामी हे पद दिलेले असो. एखादा मनुष्य मत्सरी होताच तो परमहंसाच्या स्तरावरून पतित होतो. हरे जर कृष्ण. आपण आपण हरे थांबूया. कृष्ण. हरे हा, कृष्ण. दत्त. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. तर आपण गोस्वामींपर्यंत समजून घेऊया. खूप सुंदर श्लोक आहे आणि खूप छान प्रकारे सांगितलेलं आहे की कशा प्रकारे आपण सुरुवातीलाच बघितलं, ज्या अनुवादामध्ये आपण बघितलं की कशा या शुद्ध भक्ताला परमहंस म्हणजे त्याच्या शारीरिक व्यंगांकडे बघू नका, तर त्याप्रमाणे ते न बघता ती शुद्ध भक्ती कशी आहे. म्हणून शुद्ध भक्ती करणे अर्थात भगवंतांची दिव्य प्रेममयी सेवा करणे हा आत्म्याचा नैसर्गिक स्वभाव आहे. हो, आपण जेव्हा 13व्या अध्याय भगवद्गीतेच्या बघतो तेव्हा अध्यात्म अर्जुनाने प्रश्न विचारलेत, 8 प्रश्न. त्याच्यापैकी अध्यात्म म्हणजे काय? अध्यात्म म्हणजे आपला मूळ स्वभाव. अध्य आत्मा म्हणजे आत्म्याचा मूळ स्वभाव काय आहे? तर शुद्ध भक्ती करणे. आपण सनातन आहोत, आपण भगवंतांचे अंश आहोत आणि म्हणूनच आपण भगवंतांशी आपलं नातं जोडू शकतो. ममई वांशो जीव लोके जीवभूत सनातन.
की कशा प्रकारे आपण भगवंतांचेच अंश आहोत सनातन, आणि म्हणून भगवंतांची दिव्य प्रेममयी सेवा करणे, शुद्ध भक्ती करणे हा आत्म्याचा, कारण हा आत्मा परमात्म्याचा अंश आहे. जसं आपण पहिलं गुह्य ज्ञान बघितलं की शरीर नाही आत्मा आहे, तसं गुह्यतरम ज्ञान काय आहे की आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे. आणि म्हणून शुद्ध भक्ती ही मुक्तावस्थेत केली जाते. भगवद्गीतेत सांगितले आहे की मामच यो विचारेण भक्ती योगेन यो व्यभिचारेण व्यभिचार भक्ती योगेन सेवते सगुणान समतीत्यैतान ब्रह्म भूयाय कल्पते. की जो मनुष्य सर्व परिस्थितीत एकनिष्ठ होऊन मग जो पूर्णपणे डिव्होशनल आहे, पूर्णपणे भक्तिमय सेवेमध्ये निमग्न आहे, तो तात्काळ त्रिगुणातीत होऊ शकतो. म्हणजे तो ब्रह्मस्तरा कसं आहे ना, परब्रह्म आणि ब्रह्म, ब्रह्म हा परब्रह्माचाच अंश आहे. म्हणून त्या ब्रह्मस्तरावरती मग आपण ब्रह्म कधी होऊ शकतो, जेव्हा आपण स्वतःला भगवंतांच्या आपण जेव्हा म्हणतो ना क्वालिटेटिव्हली आपण भगवंतांसारखे आहोत, आणि म्हणूनच ती प्राप्ती आपण जेव्हा करू शकतो तेव्हाच आपण त्रिगुणातीत होऊन जाऊ शकतो. की सत्व रज आणि तमो गुणाच्या, त्या सत्व गुणाच्याही पलीकडे जे आहेत, ज्या पुरुषोत्तम योगामध्ये आपण बघितलं की ते या गुणांच्याही पलीकडे आहे. आणि ज्या नारद मुनींचं उदाहरण आपण की गुणातीत कोण आहे, आणि ते कसं व्हायचं आहे की वासुदेव इति, की त्या तो जो ते जे गुणधर्म आहेत आणि तो जो गुण आहे तो वासुदेव, की शुद्ध सात्विकता आहे. ती शुद्ध सात्विकता म्हणजे सात्विकतेच्याही पलीकडे. तर ते कसं जाता येईल, तर निश्चितच सगळ्या परिस्थितीत एकनिष्ठ होऊन पूर्णपणे भक्तीच्या मार्गावर आपण म्हटलं ना की जो पुढे जाऊन सांगितलंच आहे कनिष्ठ मध्यम आणि उत्तमाबद्दल, पण हा उत्तम अधिकारी की पूर्णपणे तो भक्तिमय सेवेमध्ये निमग्न होतो आहे, आणि मग तो निश्चितच ब्रह्मस्तरावरती आरूढ होऊ शकतो. अव्यभिचारिणी भक्ती म्हणजे काय, की इथे कुठल्याही प्रकारचा आपण पुढे असं सुरुवातीला अर्थ बघतानाच बघितलंय की यो व्यभिचारिणी, मग कशा प्रकारे आपण म्हणतो की याच्यात दिलेलं नाहीये, पण कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या भावनेने ते केलं जात नाही. आणि म्हणूनच त्या गुणांना काय म्हटलं जातं की अव्यभिचारिणी भक्ती, आणि म्हणूनच त्या प्रकारच्या भक्तीला शुद्ध भक्ती म्हटलं जात आहे. कुठल्याही प्रकारचा तिथे व्यवहार नसतो भक्तीमध्ये, व्याभिचार नसतो, चुकीच्या पद्धतीने काही नसतं. आणि म्हणून त्या प्रकारे त्या भक्तीला शुद्ध भक्ती, तिथे कुठलाही व्यवहार नाही, तिथे कुठल्याही प्रकारचा चुकीचा देवाणघेवाण होऊ शकत नाही. भक्तिमय सेवा करणारा मनुष्य हा भौतिक कामनांपासून, जसं आपण बघितलं ना की प्रत्याहार म्हणजे जेव्हा आपण यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार ज्ञान धारणा समाधी, त्याच्यापैकी कशा प्रकारे हळूहळू आपण त्या टप्प्याटप्प्याने, मग हे द्वापार युगामध्ये शक्य नाही तर कलियुगामध्ये तर शक्यच नाही हो, या टप्प्याटप्प्यांवरून जाऊन समाधीस्थ अवस्था गाठण्याला. आणि म्हणून त्याला निश्चितच या कृष्ण भावनेमध्ये येऊन जशी जशी तो आध्यात्मिक प्रगती करेल कृष्ण भावनेमध्ये, तसा तो भौतिक कामना, म्हणूनच तो भक्तीचा पहिला टप्पा श्रद्धा, मग साधुसंग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, म्हणजे तुम्हाला निवृत्त कशातनं व्हायचंय, भौतिक कामनांपासून, काम क्रोध लोभ मद मोह मत्सर या कामनांपासून मुक्त व्हायचं, आणि मग कुठेतरी भगवंतांप्रती आसक्ती, रुची निष्ठा, भगवंतांप्रती आसक्ती, आणि मग तो भाव डेव्हलप झाला पाहिजे हो. तरच भगवंतांशी प्रेम होऊ शकतं. ज्या गोपींचं होतं हो भगवंतांवर, इतकं प्रेम होतं की मग ते मानायलाच तयार नव्हते. म्हणजे ती सवंगड्यांची, म्हणजे ते जाणायला खूप पातळी यायला लागेल, आणि खूप पात्रता की ज्या यशोदा मातेनी सुद्धा भगवंतांना आपल्या मुलाप्रमाणे त्यांच्यावर प्रेम केलं, ज्या नंद महाराजांनी आपल्या मुलाप्रमाणे, तो वात्सल्य भाव तिथे आपल्याला दिसतो. आणि भगवंतांबरोबरचा तो वात्सल्य भाव आहे तिथे. कुठेही हे भगवंत आहेत म्हणून असं नाही, तर ते प्रेमच, तो आनंद, तो रसच वेगळा होता. आणि म्हणूनच अशा प्रकारे ही शुद्ध भावना तिथे होती, आणि तो त्या प्रकारचं काय म्हणतात आदान प्रदान होतं तिथे. कृष्ण भावना आंदोलन, एक सेकंद द्या मला, थोडस जरा लक्ष. जर चेतनाला भौतिक सुखोपभोगाकडे, आता बघा की चेतना, प्रत्येक आपण म्हणतो ना बॉल इज इन आर पोट,
आपल्याला भगवंतांनी हे ज्ञान दिलेलं आहे, आध्यात्मिक आहोत मूळ. पण आपण जर त्याला योग्य दिशा दिली नाही, भौतिकतेमध्येच रमायचं असेल, तर मग तिथेच कुठेच कृष्ण भावना डेव्हलप व्हायचा प्रश्नच येत नाही. पण जर ती चेतना भौतिक होते, तर तिला कृष्णसेवेकडे वळवले, तर त्या चेतनाला कृष्ण भावना म्हणतात. सुख उपभोग करायचे असतील, भौतिकतेमध्येच रमायचं असेल, तर ती निश्चितच सुख भावना म्हणजे स्वतःच्या कुठेतरी इंद्रियांच्या तृप्तीमध्येच रमलेली असते. पण निश्चितच त्या चेतनेला आपण कृष्ण भावनेकडे वळवलं, कृष्ण सेवेकडे, भक्ती सेवेकडे, भक्तिमय सेवेकडे वळवलं, तर ती निश्चितच त्याला कृष्ण भावना म्हणतात. आणि म्हणूनच शरणागत मनुष्य हा भौतिक अभिलाषेविना श्रीकृष्णांची सेवा करत असतो, की तिथे कुठलाच व्यवहार नसतो. हो, की म्हणून ते निष्काम कर्म असतं. आणि म्हणूनच त्या भक्ताला ना कधी शुद्ध भक्ताला आपण म्हणतो ना लिबरेशन, म्हणजे त्याला मोक्षाचीही अपेक्षा नसते. कारण त्याला जिवंतपणे सुद्धा भगवंतांची सेवाच करायची आणि मोक्ष मिळा म्हणजे जी मुक्ती मिळाली किंवा आध्यात्मिक ते जग मिळालं की तिथे भगवंतांची सेवाच करायची. हा फक्त सेवाभाव तिथे असतो, कुठलीही अभिलाषा नसते. म्हणून ज्या अन्याभिलाषिता शून्यम ज्ञान कर्मादि अनावृतम, अशा प्रकारे या गोष्टीला जाणायचं आहे. मला वाटतं याच्यातलाच श्लोक आहे हा, किंवा हा आपल्या भक्तिरसामृत सिंधू मधला खूप सुंदर श्लोक आहे. आणि म्हणूनच इथे कुठल्याही प्रकारची अभिलाषा नाहीये. आणि जो शरीर व मनाची कार्य ज्ञान व कर्माच्या पलीकडे स्थित असते, तिला शुद्ध भक्तियोग असे म्हणतात. कारण कशा प्रकारे ही भक्तिमय सेवा जी शरीर मनाची कार्य ज्ञान व कर्माच्या पलीकडे असते, की तिथे कुठल्याही शारीरिक गोष्टींची तादात्म्य नसतं. आणि म्हणूनच तिला शुद्ध भक्तियोग असं म्हणतात. भक्तियोग हे आत्म्याचे योग्य कर्तव्य. आणि जेव्हा एखादा मनुष्य प्रत्यक्षात शुद्ध भक्तिमय सेवा करू लागतो, सगुणान समतीत येतात, की आपण त्याला निश्चितच त्याला लिबरेशन मिळायची वेगळी गरजच नसते, त्याला आपोआपच ती गोष्ट मिळाली असते. जसं आपण म्हणतो ना, की निष्काम कर्म करणारी भक्त, की त्यांना कुठल्याही आपल्याला तिथे आपण जेव्हा म्हणतो ना, की सांगताना मला वाटतं 6व्या अध्यायात आपण बघितलेलं आहे, की फलगु वैराग्य आणि शुद्ध वैराग्य. म्हणजे शुद्ध वैराग्य की कशा प्रकारे आपल्याला जाणायचं, की कुठलाही मिथ्याचार भगवंतांना नकोय. आपल्याला ते जे काही कर्म करायचे जर भगवंतांच्या सेवेसाठी, भगवंतांच्या संतुष्टीसाठी केलं, तर मग त्या फळांची अपेक्षा न करता आपोआपच ती मिळत असतात हो आपल्याला. आणि म्हणूनच इथे आपल्याला कशा प्रकारे, की तो तेव्हा आधीच मुक्त झालेला असतो जेव्हा तो भक्तिमय सेवेमध्ये असतो. कारण तिथे कुठेही त्याला अपेक्षा नसतात, की पण त्याला अपेक्षेविनाच ती गोष्ट मिळाली. जसं सुदामाला भगवंतांनी काही न मागता सगळं मिळालं हो त्याला, कारण तिथे कुठेच कसली अपेक्षा नव्हती. एका कृष्ण भक्ताचं भौतिक रूप बद्ध वाटत असलं, तरी तो भौतिक अवस्थेमुळे कधीही भक्त बद्ध होत नाही. म्हणून आपण एका शुद्ध भक्ताला भौतिक दृष्टिकोनातून पाहू नये. जो स्वतः भक्त होत नाही, तो दुसऱ्याला पूर्णपणे जाऊ शकत. आपण म्हणतो ना, ज्याच्या गावा जावे तेव्हा ते आपल्याला कळतं, की फायनली म्हणतात ना, जेनो काम तेनो डायमंड, तशाच प्रकारे आहे, की भक्त भक्ताला जाणू शकतो, पण तो अभक्त भक्ताला निश्चितच जाणू शकणार नाही. म्हणून आपण जेव्हा बघितलं, की उत्तम, कनिष्ठ आणि मध्यम अधिकाऱ्यातला फरक आपण जेव्हा बघितला, तेव्हा कनिष्ठ अधिकारी फक्त भगवंतांच्याच जाणण्याच्या तिथपर्यंत मर्यादित असतो. पण तो मध्यम अधिकारी आपण इथे बघितलं ना, की भक्त अभक्त याच्यातला पण फरक त्याला जाणतो. त्यांना भक्त आणि भगवंतांमधलं नातं पण माहिती असतो. म्हणून तो भक्त अभक्त आणि भगवंतांना त्या प्रकारे तो वेगवेगळा व्यवहार करत असतो. अशा प्रकारे भगवंतांशी त्याचं नातंही वेगळं असतं, भक्तांबरोबर त्याचा आदर वेगळा असतो. आणि तो अभक्तांचा संग निश्चितच टाळतो, कारण त्याला त्याची कल्पना असते पूर्णपणे. आणि मग आपण इथे बघतोय, की भगवंतांची शुद्ध भक्तिमय सेवा आणि शुद्ध सेवा यासच आपण महत्व दिलं पाहिजे. आध्यात्मिक, आपण जेव्हा एका गुरुला उत्तम आध्यात्मिक गुरु म्हणून जाणतो, तेव्हा कितीही तो दुराचारी, मग आपण म्हणतो ना, की तो भक्तिमय सेवेमध्ये इतका निमग्न झालेला साधूच त्याला समजलं पाहिजे. कारण तो आपल्या निश्चयामध्ये योग्य प्रकारे, कारण फायनली कसं आहे ना, की आपण म्हणतो ना कासवाप्रमाणे, कशी की त्याला माहिती आहे की कधी ती इंद्रिय आवडून घ्यायची आहे. ज्या प्रल्हाद महाराजांना आपण बघितलं, स्थिताधीर मुनी, म्हणजे दुसऱ्या अध्यायामध्ये, की कसा चालतोय हा स्थिताधीर, कसे बोलतायत, कसं आचरण आहे त्यांचं, तसं या शुद्ध भक्तीमध्ये कुठल्याही व्यंगांचं तिथे शारीरिक गोष्टींशी न लागता, की ती व्यक्ती इतक्या त्या शुद्ध पातळीपर्यंत पोहोचलेली असते, की ते आपल्या निश्चयामध्ये योग्य प्रकारे स्थित झालेली असतात. आणि त्याला साधारण मनुष्य समजून आहे, तो निश्चितच एक आध्यात्मिक गुरुच्या पातळीची व्यक्ती असते ती. आणि म्हणूनच त्या प्रकारे त्यांची पात्रता असते, हे समजणं खूप गरजेचं आहे. मग इथे आपल्याला खूप छान एक उदाहरण दिलेलं आहे, की गोस्वामी आपण जेव्हा बघितले, की षट गोस्वामी जे आपण इथे सुरुवातीलाच आपण ज्यांना बघितलेलं आहे, की रूप गोस्वामी, जीव गोस्वामी, सनातन गोस्वामी,
त्याच्यानंतर बाकी बाकी जे गोस्वामी आहेत, गोपाल भट्ट गोस्वामी आणि इतर जे 2 गोस्वामी आहेत, सनातन गोस्वामी आणि रघुनाथ भट्ट गोस्वामी. रघुनाथ भट्ट आणि रघुनाथ दास. येस, तर मी पुन्हा अच्छा. तेच रिपीट केलं असं मला वाटलं. येस, सो रघुनाथ दास, रघुनाथ भट्ट असे षट गोस्वामींचं आपण बघितलं. सुरुवातीलाच आपण ज्या श्लोकामध्ये ते अनुभवलेलं आहे, अशा या षट गोस्वामींविषयी आपण थोडी चर्चा करू. इथे रूप गोस्वामी आणि जे सनातन गोस्वामी जे अग्रेसर आहेत, सगळ्या षट गोस्वामींमध्ये जे अग्रेसर आहेत, तर ते निश्चितच त्यांनी काय केलं होतं की गोस्वामी ही पदवी, मग इथे तुम्ही जाणून घ्या बरं का, की शुद्ध भक्ताचा जन्म हा गोस्वामी, जसं आपण म्हणतो की ब्राह्मण कुळात जन्मलेला आहे, तोच फक्त ब्राह्मण. या नावाने कोणी ब्राह्मण होत नाहीये. ज्या हरिनाम ज्यांनी हरिदासांना जे नीच कुळामध्ये जन्माला आलेले होते, तरी चैतन्य महाप्रभूंनी त्यांना नामाचार्य ही पदवी दिलेली होती. कारण 3 लक्ष वेळेला नामस्मरण केल्याशिवाय ते अन्न प्राणीही ग्रहण करायचे नाही. 152 माळा ते केल्याशिवाय अन्न पाणी ग्रहण करणं नाही, हा त्यांचा नेम होता, हा पण केलेला होता त्यांनी. अशा या भक्ताला त्या चैतन्य महाप्रभूंनी इतकी सुंदर पदवी दिलेली होती. त्यामुळे तिथे ते भगवंतांची सेवा करीत असल्यामुळे कुठलीही उपेक्षा त्या लोकांची करू जाऊ शकत नाही. कारण ते गोस्वामी कुळात जरी जन्माला आलेले नसले तरी ते भक्ती सेवेमध्ये आहेत, भगवंतांच्या सेवेमध्ये आहेत. वास्तविक गोस्वामींचे कुटुंब हे गोष्टींवर, जातींवर, अनुवंशिकतेवर आधारलेले नाही. जसं आपण म्हणतो ना की आपण डॉक्टरचा मुलगा हा डॉक्टरच होणार असं काही लिहून ठेवलेलं नाहीये. वकिलाचा मुलगा वकीलच होईल, ब्राह्मणाचा ब्राह्मणच मुलगा असेल, म्हणजे मुलगा ब्राह्मण असेल पण त्यांनी ते ब्राह्मणत्व टिकवलं पाहिजे. आणि म्हणून त्या गोष्टी जाणणं म्हणून ती अनुवंशिकतेवर आधारित नाहीये. तर ही पदवी केवळ शुद्ध भक्तच धारण करू शकतो. कारण ती शुद्ध भक्ती, याला काय असतं की गोस्वामी म्हणजे ज्यांनी आपल्या इंद्रियांचं नियंत्रण केलेलं आहे त्याला गोस्वामी म्हणतात. तो आपल्या इंद्रियांच्या आधी जात नाहीये, त्यांनी आपल्या इंद्रियांना ताब्यात घेतलेला आहे, तो गोस्वामी. आणि असे हे रूप गोस्वामी आणि सनातन गोस्वामी यांची गोष्ट तुम्हाला माहिती असेल तर दबीर खासा आणि साकार मलिक ही नावं होती. आणि ते नवाब हुसेनच्या दरबारामध्ये होते, पण नंतर सोडून त्यांना चैतन्य महाप्रभूंनाच त्यांना तिथेच यायचं होतं आणि चैतन्य महाप्रभूंबरोबरच नामसंकीर्तनाचं हे कार्य पुढे न्यायचं होतं, हे मिशन पुढे न्यायचं होतं. आणि म्हणूनच नंतर मग चैतन्य महाप्रभूंनी त्यांना गोस्वामी केलेलं आहे, त्यांना गोस्वामी म्हणून घोषित केलेलं आहे. कारण मग ते भगवंतांच्या त्या पूर्ण सेवेमध्ये की पूर्ण वाहून घेतलेलं होतं त्यांना. आणि मग काहीही आम्हाला शिक्षा सुद्धा करा तुम्ही, पण आम्हाला प्रभूंच्या सेवेमध्ये जायचं आहे. आणि म्हणून त्याप्रमाणे भगवंतांनी त्यांना, चैतन्य महाप्रभूंनी त्यांना गोस्वामी केलं होतं. ही पदवी अनुवंशिक नाहीये आणि त्यामुळे कोणीही या गोस्वामीचं पद निश्चितच भूषवू शकतं जर त्यांनी स्वतःला शुद्ध सेवेमध्ये पूर्णपणे, शुद्ध भक्ती सेवेमध्ये पूर्णपणे, की ते भगवंतांच्या ते स्वतःच्या इंद्रियांना स्वतःच्या इतके नियंत्रणात ठेवत असतात. ते इंद्रियांच्या नियंत्रणाखाली जात नसतात, तर इंद्रियांना स्वतःच्या नियंत्रणात ठेवत असतात. म्हणून त्यांना गोस्वामी म्हटलेलं असतं. हे सोपी गोष्ट नाहीये हो ही. आपण नुसतं म्हणू शरीर नाही, म्हण तू शरीर नसून आत्मा आहे, किंवा तुला तुझ्या इंद्रियांना वंचित करायचं. अहो, आपण किती घटक्या घटक्याला आपण स्वतःला टेस्ट करून बघू शकतो, पण निश्चितच ही गोष्ट किती महत्वाची आहे की त्या भौतिकतेपासून स्वतःला वंचित करणं आणि त्या इंद्रियांना, जसं तो मला रथ नेहमी आठवतो ना की ती 5 इंद्रिय आहेत, मन आहे, बुद्धी आहे आणि तो आत्मा आहे. तो आत्मा आरूढ झालेला आहे, तो तर बिलकुल दिसतच नाही. कारण सगळ्या शरीराशी मला काय खायचंय, मला बोलायचंय काय, मला हे करायचंय, मला ते हवं आहे, या सगळ्या भावनांशी निगडीत त्या गोष्टी आहे. म्हणजे कुठेतरी फक्त शारीरिक तादात्म्य तिथे राखलेलं आहे. म्हणून या सिद्धांतानुसार, की ज्यांना गोस्वामी म्हटलं जातं, या सिद्धांतानुसार जे गोस्वामी नित्यानंद प्रभूंचे, श्री नित्यानंद प्रभूंचे आणि श्री अद्वैत, म्हणजे जे आपण ज्या पंचतत्वामध्ये म्हणतो ना की श्री चैतन्य, श्री जो आपण नामस्मरणाच्या म्हणजे हरिनाम करण्याच्या आधी आपण जो पंचतत्व मंत्र म्हणतो, ते श्रीकृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद. नित्यानंद म्हणजे भगवंतांचेच विस्तार आहेत, बलराम आहेत आणि तो भगवंतांचाच विस्तार आहे. म्हणून नित्यानंद श्री चैतन्य, श्रीकृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद, श्री अद्वैत गदाधर, अद्वैत आचार्य, गदाधर पंडित, आणि मग जे श्रीवास ठाकूर आहेत, हे प्रत्येक जण वेगवेगळे, जसे त्यांनी की मग श्रीवास ठाकूर आहेत ते ज्यांनी प्रातिनिधित्व केलेलं आहे, भक्तांचं प्रातिनिधित्व केलेलं आहे. अद्वैत आचार्य हे सदानंदाचं, शिवाचं प्रतीक आहेत. राधाराणी गदाधर पंडित हे राधाराणीचं प्रतीक आहे. आणि म्हणून या पंचतत्वाची आपण जेव्हा प्रार्थना करतो तेव्हा आपण राधेला सांगतोय की आम्हाला त्या भक्तीमध्ये ठेव. म्हणजे म्हणून ज्यांना पूर्णपणे
नामाचार म्हणजे आपण जेव्हा नामस्मरण करतो तेव्हा कुठेतरी आपण निश्चितच अपराध रहित करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पण आता आपण पहिल्या स्टेजला सगळ्या अपराध भावनेमध्येच नामस्मरण करतोय, कारण ते मन आहे ना, ते इकडे तिकडे भटकून येते. म्हणून त्या मनाची एकाग्रता करण्यासाठी या पंचतत्व मंत्राला सुद्धा तुम्ही 108 वेळेला जपू शकता आणि मग तुम्ही नामस्मरण करू शकता. निश्चितच तुम्हाला, कारण नित्यानंद प्रभू चैतन्य महाप्रभू इतके मर्सीफुल आहेत की जेव्हा आपण गौरनिताईची प्रार्थना करतो, गौरहरीची प्रार्थना करतो, तेव्हा निश्चितच आपल्याला त्या मुक्तीसाठी भगवंत मदत करत असतात. आपण एक पाऊल टाकलं ना, भगवंत 100 पावलं आपल्यासाठी चालून येत आहेत. आणि म्हणूनच आपल्याला इथे म्हणतोय की भक्त पूर्व आचार्यांच्या वंशातील असोत किंवा साधारण कुटुंबातील असोत, त्यांना समान वागणूक दिली पाहिजे. कोणी अमेरिकन गोस्वामी आहे किंवा असे गोस्वामी आहेत तसं त्यांचा भेदभाव करू नये, किंवा हे नित्यानंद वंशातले गोस्वामी आहेत अशा प्रकारे कुठल्याही गोस्वामीला डिफरन्शिएट केलं जाऊ शकत नाही. निश्चितच अद्वैताचार्य नित्यानंद गोस्वामी यांच्या अनुवंशिकनी यांच्या कुटुंबातील लोक हे निश्चितच गोस्वामी पद भूषवू शकतील, पण म्हणून याचा अर्थ नाही की ते फक्त अनुवंशिकतेने आलंय असं नाही. अमेरिकन वैष्णवांना सुद्धा आम्ही गोस्वामी परत प्रदान केल्यामुळे आमच्या विरुद्ध छुपा विरोध दिसून येत आहे. कधी कधी लोक अमेरिकन भक्तांच्या तोंडावर बोलतात की त्यांचे संन्यासी व गोस्वामी हे प्रामाणिक नाही. हे म्हणणारी लोक कशी आहेत, कारण ती कुठेतरी बिनबुडाचं म्हणतो ना आपण, म्हणजे कुठेही आधार नाहीये त्या बोलण्याला, कारण तिथे कुठेतरी मत्सर केला जातोय. हो, आणि म्हणूनच जर अमेरिकन गोस्वामी त्यांना सुद्धा गोस्वामी हे पद जर त्यांच्या आचरणानुसार दिलं जात असेल तर निश्चितच त्याप्रमाणे ते बोलणं चुकीचं आहे. आणि म्हणूनच या शोकातील रूप गोस्वामींच्या कथनानुसार एक अमेरिकन गोस्वामी आणि आचार्यांच्या कुळात जन्मलेल्या गोस्वामीमध्ये काहीच भेद नाही. की कुळात जन्मलेला असला आणि नसला तरीही तो जेव्हा स्वतःच्या इंद्रियांना नियंत्रित करून ते कार्य करत असतो तेव्हा निश्चितच त्याला गोस्वामी हे पद हे दिलं जातं. त्याचप्रमाणे ज्या भक्ताला गोस्वामी पदवी मिळालेली आहे त्याचे पिता ब्राह्मण आहेत नाहीत, नित्यानंद प्रभू अद्वैत प्रभू यांच्या कुळातील आहेत किंवा नाहीत, त्याने गर्वाने फुलून जाऊ नये आणि समजू नये की आपण गोस्वामी, की मग शेवटी एक सेकंद द्या. म्हणजे इथे जसं म्हटलं ना की वडील ब्राह्मण आहेत किंवा नाहीत अशा कुठल्याही अनुवंशिकता नाहीये तिथे, की त्यामुळे त्यांनी, आणि जरीही त्यांना ती पदवी मिळालेली आहे त्याचप्रमाणे बघा की ज्या भक्ताला गोस्वामी ही पदवी मिळाली आहे पण त्याचे पिता ब्राह्मण नाहीत किंवा नित्यानंद प्रभू अथवा अद्वैत प्रभू यांच्या कुळातील गोस्वामी नाहीत, त्याने गर्वाने फुलून जाऊन असे समजू नये की मग त्याला ते मिळालं आहे म्हणजे त्याला फुशारकी मारू नये त्यांनी, की बघा मला, मी नसून सुद्धा मला गोस्वामी मिळालेत. मग तिथे कुठेतरी पतन होण्याचा धोका असतो, कारण तिथे गर्विष्ठ होताच निश्चितच पतन होतं. कारण मग तिथे तो म्हणतो ना आपण, ते बद्ध होण्याची तर शक्यता असतेच पण पतन होण्याचा धोका असतो, कारण मग कुठेतरी स्वतःला एक गर्विष्ठपणा येतो ना, आणि मग ते गर्विष्ठपणा निश्चितच धोक्याचं लक्षण आहे. आपण म्हणतो ना मग कामात क्रोध, जसं आपण सुरुवातीच्या ह्याच्यामध्ये म्हटलं ना की या गोष्टी हळूहळू टप्प्याने, की तुम्ही जर स्वतःला सांभाळलं नाही, थोडे जरी या गोष्टींमध्ये आलात, थोडी जरी, जसं त्या अजामिलाचं झालं होतं, एक क्षणासाठी तो त्याचं मन हरकलं, पण काय झालं होतं नंतर, एक संधी मिळाली भगवंतांच्या कृपेने त्याला. पण निश्चितच ज्याला वैकुंठ मिळाला असता, भगवंतांचं धाम लगेच मिळालं असतं, तिथे कुठेतरी त्या एका क्षणासाठी त्याचं पतन झालेलं होतं. आणि मग ते पतन करायला मग त्याला एक जन्म घ्यायला लागला, मग त्याला वैकुंठ मिळालेला. म्हणजे इतकं सगळा अभ्यास करून सुद्धा मग कुठेतरी अशा लोकांना सांगितलेलं आहे की त्यांनी फुशारकी मारू नये आणि त्याप्रमाणे त्यांचा पतन होण्याची निश्चितच शक्यता असते.
हे कृष्ण भावना आंदोलन म्हणजे एक दिव्य विज्ञान आहे आणि त्यामध्ये मत्सर आला, कारण भगवंत सांगतात हो भगवद्गीतेमध्ये की मत्सर, जो माझा मत्सर करतोय त्याला हे ज्ञान कधीही देऊ नका. म्हणूनच जे मत्सरापासून पूर्णपणे मुक्त आहे, परमम निर्मत्सराणा, की अशा परमहंसांकरता हे आंदोलन आहे. इथे कुठेही मत्सराला जागाच नाही. आपण जेव्हा म्हणतो ना की बाकी सगळं तुम्ही असं, तुमचा राग असो, तुमचा म्हणजे जो क्रोधाला बघा आपण हनुमंतानी कसं परिवर्तित केलेलं आहे, भगवंतांच्या सेवेमध्ये परिवर्तित केलंय. पण हा जो मत्सर आहे ना, जो शिशुपालाचं कसं झालेलं आहे की त्याला मत्सर केलेला आहे, कंसाने मत्सर केलेला आहे, आयुष्यभर कृष्ण कृष्ण केलं पण मत्सरापोटी केलेलं आहे. मोक्ष मिळाला कारण भगवंतांनी ठार मारलेला आहे त्याला. हा, चालेल. आणि म्हणूनच हे मत्सरासाठी नाही, मत्सर तो ना, जसं आपण पुरुषोत्तम अध्यायामध्ये म्हणजे पुरुषोत्तम योगामध्ये 15व्या अध्यायात सांगितलं की त्याला छाटून टाकलं पाहिजे, नुसतंच नाही तर त्या मत्सराला, म्हणजे ही मत्सराची भावना आहे ती उखडून टाकली पाहिजे बाजूला, तरच त्या पूर्णपणे मुक्त होऊ शकतो. आणि अशांसाठीच हे आंदोलन आहे. कृष्ण भावनेचं आंदोलन हे मत्सरी लोकांसाठी निश्चितच आहे. एखादा मनुष्य मत्सरी होत असला तर तो परमहंसाच्या स्तरावरून सुद्धा पतित होऊ शकतो, कारण तिथे कुठेतरी तो मत्सर आहे ना, तो निश्चितच त्या पतनाला कुठेतरी जबाबदार असतो. म्हणून तिथे मत्सराला कुठलंही स्थान नाहीये. कृष्ण भावनेमध्ये मत्सराला स्थान नाहीये. भगवद्गीतेचं ज्ञान पण मत्सरी लोकांना मिळू शकत नाही. की भले म्हणजे ज्या ज्या लोकांना भगवंतांनी अर्जुनाला सांगितलेलं आहे शेवटी, म्हणूनच की असे जे द्वेष करतायत, माझा मत्सर करतायत, आसुरी भावना मनामध्ये आहे, त्यांना हे ज्ञान निश्चितच दिलं जाऊ शकत नाही. सो आपण पुढे जाऊया. हरे कृष्ण. कोणाला वाचायची इच्छा आहे? इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर आहे का? काही हो माताजी. इथपर्यंत समजलंय सगळं? कोणाला काही याबद्दल शंका हो आहे? माताजी, समजलं. समजलंय? हरी बोल. हरे कृष्ण. कोण मी वाचेल? वाचू येस माताजी. माताजी, वाचा नक्कीच. जर आपण इथपासून वैष्णवांच्या शारीरिक व्यंगांना महत्त्व दिले, तर आपण जाणून घेतले पाहिजे की आपण त्या वैष्णवाच्या चरणकमलाशी अपराध करीत आहोत. वैष्णवांच्या चरणकमलांप्रती केलेला अपराध अत्यंत गंभीर असतो. खरोखरच श्री चैतन्य महाप्रभूंनी या अपराधाला हाती माता किंवा उत्तम हत्तीचा अपराध असे म्हटले आहे. एक उत्तम हत्ती अत्यंत उन्मत्त घातक, उन्मत्त हत्ती अत्यंत घातक असतो आणि विशेष करून जर तो एका नीटनेटक्या उद्यानात गेला तर तो त्या उद्यानाचा निश्चितच संपूर्ण विध्वंस करतो. म्हणून आपण सावध राहावे, जेणेकरून आपल्याकडून वैष्णवांच्या प्रति एकही अपराध होणार नाही. प्रत्येक भक्ताने वरिष्ठ वैष्णवांकडून उपदेश ग्रहण करण्यास तत्पर असले पाहिजे आणि वरिष्ठ वैष्णवाने कनिष्ठ वैष्णवास सर्व दृष्टींनी सहाय्य करण्यास तत्पर असले पाहिजे. भक्ताने कृष्ण भावनेत केलेल्या आध्यात्मिक प्रगतीनुसार त्याला वरिष्ठ किंवा कनिष्ठ ठरवण्यात येते. शुद्ध वैष्णवांच्या कार्यांना आपण भौतिक दृष्टिकोनातून पाहू नये. विशेष करून एका नवोदित भक्ताने शुद्ध भक्ताला भौतिक दृष्टिकोनातून पाहणे घातक ठरते. म्हणून आपण शुद्ध भक्ताचा बाह्यकारी व्यवहार पाहू नये, परंतु त्याचा अंतरंग भाव पाहण्याचा प्रयत्न करावा व तो भगवंतांच्या दिव्य सेवेत कसा संलग्न झाला आहे ते समजून घ्यावे. अशा प्रकारे आपण एका शुद्ध भक्ताला भौतिक दृष्टिकोनातून पाहणे टाळू शकतो व क्रमशः स्वतः शुद्ध भक्त होऊ शकतो. जे लोक कृष्ण भावना ठराविक लोकांपुरतीच किंवा ठराविक भक्तांपुरतीच किंवा ठराविक प्रदेशापुरतीच मर्यादित आहे असे समजतात, त्या लोकांना भक्ताच्या बाह्य स्वरूपास अनावश्यक महत्त्व देण्याचा कल दिसून येतो. असे नवीन भक्त प्रगत भक्ताच्या उत्कृष्ट सेवेचे महत्त्व समजू शकत नाही व महाभागवताला स्वतःच्या स्तरावर आणण्याचा प्रयत्न करतात. सर्व जगभर कृष्ण भावनेचा प्रसार करताना आम्हाला नेमकी हीच अडचण येते. दुर्दैवाने आमच्या भोवती नवसाधक गुरुबंधूंचा गराडा पडलेला आहे, जे जगभर कृष्ण भावनेचा प्रसार करण्याच्या असाधारण कार्याचे महत्त्व समजू शकत नाही. ते केवळ आम्हाला
त्यांच्या स्तरावर खेचण्याचा प्रयत्न करतात आणि प्रत्येक बाबतीत आमच्यावर टीकेची झोड उठवतात. आम्हाला त्यांच्या बालिश कृत्यांची व अल्पज्ञानाची कीव येते. भगवंताच्या भक्ती व सेवेत संलग्न असलेल्या शक्तिसंपन्न मनुष्याला सर्वसाधारण मनुष्याप्रमाणे वागवू नये. कारण असे म्हटले आहे की श्रीकृष्णांनी शक्ती संपन्न केल्याविना कोणालाही अखिल जगभर कृष्ण भावनेचा प्रसार करता येत नाही. जेव्हा मनुष्य अशा प्रकारे एका शुद्ध भक्ताची निंदा करतो तेव्हा तो एक गंभीर अपराध, वैष्णव अपराध करीत असतो. ज्यांना ज्यांना कृष्ण भावनेत प्रगती करावयाची आहे अशा लोकांकरिता हा अपराध फार बाधक आणि घातक ठरतो. वैष्णवांच्या चरणकमलांप्रती अपराध केल्यास मनुष्याला कोणताही आध्यात्मिक लाभ होऊ शकत नाही. म्हणून प्रत्येकाने सावध राहिले पाहिजे, जेणेकरून तो एका शक्तिसंपन्न वैष्णवांच्या प्रती किंवा शुद्ध वैष्णवाच्या प्रती अपराध करणार नाही. शक्तिसंपन्न वैष्णवाला आपण काही उपदेश करू शकतो किंवा त्याच्या वागणुकीत सुधारणा घडवू शकतो किंवा त्याच्या चुकीला दुरुस्त करू शकतो असे समजणे हा अपराध ठरतो. नवोदित वैष्णव व प्रगत वैष्णव यांच्या कार्यावरून आपण त्यांच्यातील भेद समजू शकतो. प्रगत वैष्णव नेहमीच आध्यात्मिक गुरु म्हणून स्थित असतो व नवसाधक भक्ताला त्याचा शिष्य समजले जाते. शिष्याने कधीही गुरुला उपदेश करू नये व गुरुने अशा लोकांकडून सल्ला घ्यावयाची गरज नाही जे त्याचे शिष्य नाहीत. श्रील रूप गोस्वामींना 6व्या श्लोकात सांगितलेल्या उपदेशाचे हे सार होय. हरे कृष्ण. हरी बोल. हरे कृष्ण माताजी, धन्यवाद. तर अशा या 6व्या श्लोकाचं सार आपल्याला शेवटी सांगितलंय. त्याच्या आधी आपण खूप छान दिलंय, जी संकल्पना दिलेली आहे की बघा की ज्या शारीरिक भावनेशी तादाम्य न ठेवता आपण जर वैष्णवांच्या शारीरिक व्यंगांना महत्व दिलं तर आपण वैष्णवांच्या चरण कमलाशी, बघा की भगवंताला सुद्धा भक्ताचा झालेला अपमान, वैष्णवाचा झालेला अपमान, याच्या कथा आहेत बरं का. की भगवंतांचा म्हणजे तुम्हाला माहिती असेल तर शिवाची जी कथा आहे, दक्षाचं मुंडकं छाटलं गेलं होतं, त्या शिवांचा म्हणजे वैष्णवांचा अपमान केला गेला होता आणि त्यांचा अपमान त्यांच्या पत्नीला म्हणजे वैष्णवीला सहन नाही झाला आणि म्हणूनच ती जेव्हा दक्षाने हा यज्ञ योजला होता तेव्हा शिवांना आमंत्रण दिलं नव्हतं, त्यामुळे तो अपमान वाटलेला भगवंतीला, त्यांच्या पतीला. पण तरी पण ती मुलगी म्हणून आपल्या वडिलांच्या त्या यज्ञासाठी गेली होती, पण तिथे तिने बघितलं की भगवंतांना, शिवांना ते स्थान दिलेलं नाहीये, योग्य स्थान, आणि म्हणूनच ते वाईट वाटून ती त्या यज्ञामध्ये आहुती, स्वतःला संपायला निघालेली आहुती देत होती तिथे. आणि मग ती दिल्यामुळे काय झालं की इथे शंकर क्रोधित झालेले आहेत आणि त्यांनी की वैष्णवीचा अपमान झालेला आहे, आपण म्हणतो ना की भगवंताचा भक्ताचा अपमान झालेला आहे, तेव्हा निश्चितच शंकरांनी दक्षाचं मुंडकं छाटायला म्हणून पाठवलेलं आहे. आणि मग त्याच्यानंतर तो दक्षाला मुंडकं तर म्हणजे ब्रह्मांच्या विनंतीवरून की ते शांत करायला बघतात शंकरांना की तुम्ही पुन्हा, कारण ते पूर्ण मृत पावलेले नसतात, दक्ष पूर्ण मृत पावलेले नसतात, त्यांचं जे धड असतं ते जिवंत असतं आणि म्हणूनच त्यांना कुठलं तरी मुंडकं लावावं अशा यांनी त्यांना शीर लावावं, त्या यांनी ब्रह्मा त्यांच्याकडे विनंती करायला जातात की त्यांचं शीर लावायची तुम्ही आज्ञा द्यावी. पण तेव्हा शंकर नाकारतात की नाही, त्याची तेवढी पात्रता नाहीये, ज्यांनी वैष्णवीचा अपमान केलेला आहे, आणि म्हणूनच त्या प्रकारे त्यांना बकरीचं शीर लावलं जातं. आणि मग आपल्याला मग त्या बकरीचं शीर धारण केलं, मग त्याला पश्चाताप झालेला आहे दक्षाला, आणि त्याच्यानंतर मग त्यांनी ते यज्ञ पूर्ण केलाय. मग तिथे आपण बघतो की 15व्या अध्यायात बघितले की प्रत्येकाच्या हृदयात परमात्मा, आणि मग हृदयातून ज्या संकल्पना की जी स्मरण स्मृतीची भावना आहे सगळी आहे, त्या दृष्टीने ती आकलन शक्ती असल्यानंतर त्या बकरीचं धड असो, बकरीचं शीर लावून सुद्धा दक्ष तो यज्ञ पूर्ण करतो, यज्ञाची पूर्णता करतो. म्हणजे इथे आपण बघतोय की मग त्याचा संदर्भ वेगळा आहे की जिथे आपण परमात्माला हृदयामध्ये बघतो, तो आपल्याला सगळ्याची तशी काय म्हणतात ना त्याला, की त्याप्रमाणे तो सगळं करून घेत असतो. म्हणजे जरी ब्रेनमध्ये, म्हणजे जरी त्याचं शीर वेगळं लावलेलं असतं तरी तो यज्ञ पूर्णपणे साकार करतो. आणि ते मुख्य उद्देश सांगण्याचा काय आहे की एका वैष्णवाचा अपमान, जसं चैतन्य महाप्रभूंनी सुद्धा
नित्यानंद प्रभूंचा जेव्हा जगाई मदाईने अपमान केलेला आहे तेव्हा ते सुदर्शन चक्र सोडायला बघतात. म्हणून इथे की वैष्णवाचा अपमान हा घोर अपराध समजला जातो. वैष्णवांच्या चरण कमलांप्रती केलेला अपराध अत्यंत गंभीर असतो. आणि चैतन्य महाप्रभूंनी या अपराधाला हाती माता म्हटलेले आहे. उन्मत्त हत्ती जो असतो ना, माजलेला हत्ती जो आपण म्हणतो ना, की जो एकदम काय म्हणतात त्याला, उन्मत्तच असतो तो हत्ती. आणि म्हणून तो छान असं जरी सगळं शेत असेल किंवा बाग असेल तरी त्याचा तो सगळा विध्वंस करून टाकतो. आणि म्हणूनच त्या उद्यानाला तो निश्चितच संपूर्ण विध्वंस करणाऱ्या आशया की हे सावध राहावं, कारण असा हा वैष्णवाचा अपमान धरला जातो. तेवढी त्याची लेवल धरली जाते त्या अपराधाची. म्हणून जेणेकरून आपल्याकडून वैष्णवांच्या प्रती एकही अपराध होणार नाही याची प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. प्रत्येक भक्तांनी वरिष्ठ वैष्णवांकडून उपदेश ग्रहण करण्यास तत्पर राहिले पाहिजे. आणि वरिष्ठ वैष्णवाने कनिष्ठ वैष्णवास सर्व दृष्टीने सहाय्य करण्यास तत्पर. मग जसं उत्तम अधिकाऱ्यांनी कनिष्ठ अधिकारी, मध्यम अधिकारी यांना उत्तम प्रकारे सल्ले देऊन त्यांना आध्यात्मिक प्रगती साधायला मदत केली पाहिजे. शुद्ध वैष्णवांच्या कार्यांना आपण भौतिक दृष्टिकोन, मग इथे आपला जो दृष्टिकोन आहे ना, आपण आता जेव्हा म्हणून म्हटलं ना की भगवद्गीता, त्याच्यानंतर भागवताचं वाचन केलं तर तुम्ही चैतन्य चरितामृत वाचू शकाल. कारण तितकी आपली आकलन शक्ती, आपली पात्रता, आपला सगळं, आपण सगळ्या गोष्टींना भौतिक दृष्टिकोनातून जेव्हा बघायला जातो तर निश्चितच तिथे आपण तो गडबड करतो. आणि त्याप्रमाणे इथे भौतिक दृष्टिकोनातून शुद्ध भक्ताला न बघता, कारण ते अतिशय घातक ठरू शकतं. कारण त्यांच्या कुठल्याही क्रिया, म्हणून आपण शुद्ध भक्ताचा बाह्यातकारी व्यवहार पाहू नये, त्यांचा अंतरंग भाव बघण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण ते भगवंतांशी ज्या प्रकारे जोडले गेलेले आहेत, भगवंतांच्या भगवत सेवेमध्ये पूर्णपणे जे विलीन झालेले आहेत, त्यांना भौतिक दृष्टिकोनातून पडण्याचा हा आपण अपराध करत असतो. आणि तो निश्चितच आपण टाळणं गरजेचं असतं. आणि म्हणूनच इथे म्हटलेलं आहे की या लोकांमध्ये की जे लोक कृष्ण भावना ठराविक लोकांपुरतीच किंवा ठराविक भक्तांपुरती, मग इथे लिमिटेशन नाहीये हो. ज्या चैतन्य महाप्रभूंनी हरे कृष्णाचा महामंत्र सगळ्यांसाठी खुला केलेला आहे, त्यामुळे तिथे कुठलंच कृष्ण भावनेला लिमिटेशन नाहीये. जे असं धरतायत त्या लोकांमध्ये भक्ताच्या बाह्य स्वरूपास अनावश्यक महत्व देण्याचा कल दिसून येतो. कारण मग त्यांचं सगळी शारीरिक तादाम्य आणि त्यांचं सगळं काय म्हणतात ना, मिथ्याचार दिसतो तिथे, किंवा फक्त वरवरचा मेकॅनिकली दे आर डुईंग द थिंग्स. आणि मग तिथे फक्तच वरवरच्या त्या गोष्टी करण्याचा कल दिसून येतो. असे नवीन भक्त प्रगत भक्ताच्या उत्कृष्ट सेवेचे महत्व जाणू शकत नाही. भक्त भक्तांना जाणू शकतात, पण मग ती भक्ताची पातळी पण आपण जी बघितली की कनिष्ठ अधिकारी हा उत्तम अधिकारीला जाणण्यामध्ये गडबड करू शकतो, कारण इतकी त्याची पात्रता झालेली नसते. आणि म्हणूनच त्यांनी तो संघ लाभून त्यांनी स्वतःला आध्यात्मिक प्रगत केलं पाहिजे. महाभागवताला स्वतःच्या स्तरावर आणण्याचा प्रयत्न करू नका. सर्व जगभर कृष्ण भावनेचा प्रसार करताना हीच अडचण का येते? कारण हेच तो प्रॉब्लेम होतोय. आपल्याला सुद्धा, आपण बघा, आपल्याला छोट्या छोट्या अडचणी येतात, कारण की काय होतं की सगळे इमिजिएटली कन्व्हिन्स होणारे नसतात. म्हणून इथे म्हटलंय बघा, नवसाधक गुरुबंधूंचा, कारण असे हे जे निओफाईट्स आहेत त्यांचा, कारण त्यांना एक तर ज्ञान नसतं तितकं, आणि मग कृष्ण भावनेशी दृढता करण्याची इच्छा असते, पण मग ते ज्ञान, ती सेवा, ते नामस्मरण या सगळ्याच्या माध्यमातून पुढे जायचंय हे महत्व त्यांना समजू शकत नाही. आणि मग तेच उलट भौतिकतेमध्ये, म्हणून आपण म्हणतो ना, जर भौतिक असोसिएशन वाढवलं तर तेच कुठेतरी त्यांच्या स्तरावर खेचण्याचा प्रयत्न करत असतात. मग तथाकथित निराकारवादी, मायावादी आपण म्हणतो ना, जे भगवंतांच्या अस्तित्वालाच जाणत नाही, ते अशा गोष्टींना कुठेतरी महत्व देऊन मग त्यांनाच आपल्या याच्यामध्ये खेचायला बघत असतात. आणि म्हणूनच अशा प्रत्येक बाबतीत आमच्यावर आणि प्रत्येक बाबतीत आमच्यावर टीकेची झोड उठवतात. आम्हाला त्यांच्या बालिश कृत्यांची आणि अल्पज्ञानाची, कारण इथे ज्ञानाचा अभाव आहे. ते काय हे सगळं वागतायत, कारण तिथे ज्ञानाचा, ऍब्सोल्यूट ज्ञानाचा अभाव आहे सगळ्या. भगवंतांच्या व्यक्तिगत सेवेत कल्पज्ञानाची कीव येते. भगवंतांच्या व्यक्तिगत सेवेत सॉरी मी दोन्ही वाक्य केली ना, आम्हाला त्यांच्या बालिश कृत्यांची व अल्पज्ञानाची कीव येते. भगवंतांच्या व्यक्तिगत सेवेत संलग्न असलेल्या शक्ती संपन्न मनुष्याला सर्वसाधारण मनुष्याप्रमाणे वागू नये. कारण व्यक्तिगत सेवेत जो शक्ती संपन्न, म्हणजे भगवत सेवेमध्ये परिपूर्ण असा संपन्न असलेल्या व्यक्तीला त्यांनी भगवंतांच्या जसं आपण म्हणतो की भगवंतांची इच्छा असल्याशिवाय ती गोष्ट होऊ शकत नाही. भगवंतांनी, जसं आपण म्हणतो, वी आर फॉर्च्युनेट इनफ टू बी इन दिस असोसिएशन, भगवंतांनी निवडलंय म्हणून या असोसिएशन मध्ये आपण आहोत. नाहीतर मी म्हटलं ना, भक्ती इतकी सोपी असली तर सगळेच भक्त झाले असते.
पण ती भक्ती तितकीच कठीण आहे. भगवंतांची आज्ञा पाहिजे. भगवंतांच्या निवडीशिवाय हे कठीण करणं शक्य नाहीये. भगवंतांनी शक्ती संपन्न केल्याविना कोणालाही जगभर कृष्ण भावनेचा प्रसार करता येणार नाही. जे शुद्ध भक्त, श्रीला प्रभुपाद इतके शुद्ध भक्त की भगवंतांचे इतके शुद्ध भक्त की ज्यांना असं तयार केलेलं होतं की ज्यांनी गुरूंच्या, मग शेवटी इथे कुणाच्या माध्यमातून जातोय, आध्यात्मिक गुरु, की शुद्ध भक्ताच शुद्ध भक्ताला कळू शकतं. आणि म्हणूनच त्या भक्ती सिद्धांत सरस्वती आपल्या गुरूंची आज्ञा शिरसाबंद मानून ते परदेशामध्ये सुद्धा जाऊन त्यांनी कृष्ण भावना प्रसारित करण्याचा तो प्रयत्न केलेला आहे. वयाच्या 70व्या वर्षी जलदूतावरनं प्रवास केलाय, जिथे 2 हार्ट अटॅक येऊन सुद्धा त्यांची कृष्ण भावना त्यातली दृढता थोडीही हल्ली नाहीये आणि ती दृढताच मनामध्ये होती. म्हणून जेव्हा मनुष्य अशा प्रकारे एका शुद्ध भक्ताची निंदा करतो तेव्हा तो एक गंभीर अपराध, वैष्णव अपराध करीत असतो. ज्यांना कृष्ण भावनेत प्रगती करावयाची असते अशा लोकांकरता हा अपराध बाधक आणि घातक ठरू शकतो. म्हणून कृष्ण भावने लावून आपण म्हणतो ना की वैष्णवाचा अपराध करणं हे निश्चितच घोर अपमान करण्यासारखं आहे. म्हणून प्रत्येकाने सावध राहिले पाहिजे, जेणेकरून तो एका शक्ती संपन्न वैष्णवाच्या प्रती किंवा शुद्ध वैष्णवाच्या प्रती अपराध करणार नाही. कारण ती जी भावना आहे ना, की भगवंतांनी दिलेली असते हो. ती जी शक्ती जी आहे, ती संपन्नता आहे, ती भगवंतांचं कृपा असते आणि ती अहैतुकी कृपा असते. कॉजलेस मर्सी असते ती भगवंतांची. शुद्ध भक्तांना ती मर्सी असते. म्हणून आपण शुद्ध भक्त, शक्ती संपन्न वैष्णवाला आपण काही उपदेश करू शकतो. म्हणजे आपण स्वतः काय, मग ते जेव्हा भौतिक दृष्टिकोनातून बघतो ना, तेव्हा वन ट्राईज टू से की अरे मला तर असं वाटतंय, माझं असं म्हणणं आहे. मग या गोष्टी आपण एका उत्तम भक्ताला किंवा उत्तम अधिकाऱ्याला, शुद्ध भक्ताला, शक्ती संपन्न अशा भक्ताला करणं म्हणजे खरोखर एक अपराधच ठरू शकतो. त्याच्या चुकीला आपण दुरुस्त करणं म्हणजे इथे कुठेतरी कसं आहे ना, की आपण स्वतःच्या त्या कुठेतरी स्वतःला असं समजलं की मी म्हणजे कोण आहे. मग त्यांना भक्ताची किंवा त्या भावनेशी जो निगडीत असतो त्यांना शुद्ध भक्ताची ती भावना समजणं खूप कठीण आहे. आणि म्हणून नवोदित वैष्णव व प्रगत वैष्णव यांच्या कार्य, म्हणून इथे आपण भक्तीचे टप्पे का बघितलेले आहेत, इथे का डिफरन्स दाखवलेला आहे. यू नीड टू नो दॅट कॅटेगरी, की कनिष्ठ भक्त काय करू शकतो, मध्यम भक्त काय करू शकतो आणि उत्तम भक्त काय करू शकतो. त्यांच्या कार्यावरूनच त्यांना ते ठरवलं जातं. प्रगत वैष्णव नेहमीच आध्यात्मिक गुरु म्हणून स्थित असतो आणि नवसाधक भक्ताला त्याचा शिष्य समजले जाते. उत्तम अधिकारी आणि कनिष्ठ अधिकारी, जो नुकताच भक्तीमध्ये आलेला आहे पण तो कनिष्ठ अधिकारी भगवंतांना निश्चित जाणतोय पण भक्ताला अजून जाणत नाहीये. मग त्या टप्प्याटप्प्याने तो पुढे जातोय. आणि म्हणूनच शिष्याने कधीही गुरुला उपदेश करू नये व गुरुने अशा लोकांकडून सल्ला घ्यावयाची गरज नाही जे त्याचे शिष्य नाही. मग कसं आहे ना, की गुरु शिष्याचं हे जे नातं असतं, जसं आपण बघितलं की अर्जुनाने भगवंतांना आपलं गुरु मानलेलं आहे, की कार्पण्य दोषोपहत स्वभाव हा पृच्छामि त्वाम धर्म सम्मूढ चेता यच्छ्रे स्यानिश्चितम, की मला निश्चित कळत नाहीये की हे कोणाला सांगू शकतो, तर गुरुंना सांगू शकतो. या स्यानिश्चितम ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहम शादी मामथा उत्पन्न. कारण एक शिष्य जेव्हा 11व्या अध्यायात त्या शिष्याला कुठेतरी पश्चाताप झाला हो, की इतकं अद्भुत आणि इतकं हे काय म्हणतात ना त्याला, इतकं असं अद्भुत आणि विराट रूप असलेले भगवंत आहेत आणि त्यांचा आपण किती वेळेला अपमान केलेला आहे, किती वेळेला आपण त्यांना असं बोललेलो आहे. आणि आपण त्यांच्या बरोबर सगळ्यांबरोबर असताना चेष्टा केलेली आहे. सगळ्याचा त्याला कुठेतरी अपराध वाटत होता, पश्चाताप वाटत होता. पण भगवंताला माहितीये की तो त्याचा लाडका सखा आहे, भक्त आहे आणि म्हणूनच भगवंतांनी ते निश्चितच स्वीकारलेलं होतं. मग इथे गुरु शिष्याचं नातं सुद्धा आपण तसं की गुरूंनी सुद्धा कुठल्याही बाकी लोकांमध्ये याच्याबद्दल चर्चा ऐकू नये, पण निश्चितच शिष्याने सुद्धा त्या गुरूंचा सल्ला पूर्णपणे ऐकावा. श्रील रूप गोस्वामींनी 6व्या श्लोकात सांगितलेलं उपदेशाचं हे सगळं सार आहे, की तुम्ही कनिष्ठ, मध्यम आणि उत्तम अधिकारी बघितला, पण त्या उत्तम अधिकाऱ्याला कसं बघायचं, कुठल्याही प्रकारे अपमान होता कामा नये आणि कशा प्रकारे उत्तम वैष्णवाचा, उत्तम गुरुचा अपमान होणं हा अतिशय घोर अपराध मानला जातोय, हे लक्षात घेणं निश्चित आहे. तर इथे म्हणून मी श्लोक संपवलेला आहे. काही जर प्रश्न असतील तर आपण घेऊया निश्चित एक 5 मिनिट. हरे कृष्णा. सगळ्यांना समजलं आहे का? क्षमस्व, मला काही आज डिस्टर्बन्सेस आले त्यामुळे थोडीशी डिस्कंटिन्युएशन होत होतं, पण काही गोष्टी होत्या, बेल वाजत होती किंवा आवश्यक होतं, अनअवॉइडेबल होत्या त्या गोष्टी. सो कोणाला काही प्रश्न आहेत का या श्लोकाबद्दल?
आपण इथे बघितलेलं आहे की शुद्ध भक्ताविषयी, वैष्णवाविषयी आपण जाणलेले आहे. आपण गेल्या याच्यामध्ये कनिष्ठ, मध्यम आणि उत्तम अधिकारी भक्तीचे टप्पे बघितले. आणि हा वैष्णव, हा उत्तम वैष्णव, हा शुद्ध भक्त शारीरिक तादात्म्य ठेवत नसतो. त्याचे कुठलेही व्यंग भौतिक दृष्टीने बघता कामा नयेत. हे याच्यामधनं निश्चित जाणून घ्यायचंय. सो काही प्रश्न आहेत? सगळ्यांना अध्याय श्लोक समजलाय व्यवस्थित? योजना माताजी, रत्ना माताजी, कल्याणी माताजी. कल्याणी माताजी नवीन आहात तुम्ही का आपल्या नेहमी येता या वर्गाला? हरे कृष्ण. बोलून सांगू शकता तुम्ही सगळे? योजना माताजी, काही शंका आहेत? नाही माताजी, माताजी आता नाही, नाही. परत एकदा बघते रिवाइज केल्यावर. ठीक आहे, एकावर. ठीक आहे, नक्कीच. कल्याणी माताजी, येस हा, हरिकृष्ण माताजी. नाही, मी नेहमी असते. असतात. बरं, ठीक. हरी बोल. हा, ठीक. असते. हरिकृष्ण. समजलाय श्लोक? समजलाय? हो. हो का? तात्पर्य वाचा सगळ्यांनी. पुन्हा काही शंका असतील अभ्यास करून पुन्हा विचारा. आणि लवकरच तुम्हाला क्विज पण शेअर केली जाईल जेव्हा हा पूर्ण होतील आपली शो. मी प्रत्येक श्लोकाच्या नंतर नाही क्विज टाकली जात, तर आपली सगळी उपदेशामृतावरच एक सगळी क्विज आहे जी तुम्ही सोडवू शकाल, जे सगळे 11व्या श्लोकावर आहे. तर ती तुम्ही वेळ घेऊन सोडवू शकाल नक्कीच. हे हरे श्रावणी कृष्ण माताजी, माताजी. काही प्रश्न आहेत? हो माताजी. बोला म्हणजे ना. नेमका वैष्णव अपराध कसा होतो? काय माताजी? नेमका वैष्णव अपराध कसा होतो? नेमका वैष्णव अपराध, खूप छान प्रश्न विचारलात माताजी. वैष्णव अपराध करणं की आपल्याला कधी कधी हा अनावधानाने पण होऊ शकतो. जसं म्हटलंय ना की आता म्हटलं तुम्हाला की ते म्हणजे जगाई मदाईनी तर तो घोर अपराध केला होता की ज्या नित्यानंद प्रभूंनी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला, हरिनामाचं सगळं महत्व सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना कीर्तन म्हणण्याचा प्रयत्न केला, त्या कारण ते उन्मत्त झालेले होते. कसं आहे ना की हे अपराध भौतिकतेमध्ये निश्चित होऊ शकतात, भौतिक दृष्टिकोनातून. मग वैष्णव अपराध कधी होऊ शकतात? जेव्हा आपण आता इस्कॉनमध्ये जेव्हा जातो तेव्हा इस्कॉन मधल्या ज्या आदरणीय व्यक्ती असतात, म्हणजे जे आपण प्रभूजीज असतात, सिनियर डिवोटीज असतात, तर त्यांचा योग्य प्रकारे आदर करणं, त्यांना त्या प्रकारे प्रणाम करणं, म्हणजे त्या त्या गोष्टी एकतर एटिकेट्स ते पाळले पाहिजेत आणि तुम्ही कुठल्याही प्रकारे टीका नाही केली पाहिजे माताजी. मग तो निश्चितच अपराध असतो. तुम्ही ज्ञानाअभावी कुठल्याही गोष्टी हे असं करू शकतात, ते असं, मला असं वाटतंय, ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी अपराध भावनेमध्ये जाऊ शकतात. त्यामुळे मेनली काय आहे, ज्ञानाने परिपूर्ण असून आपण उगीच त्याच्यावर कमेंट्स करणं, या गोष्टी थोड्याशा टाळणं गरजेचं आहे. त्यामुळे अशा दृष्टीने तो अपराध होऊ शकतो माताजी. कधीतरी आपण जेव्हा बोलत असतो वैष्णवांबरोबर किंवा सिनियर डिवोटीज, आता इस्कॉन मध्ये पण सिनियर डिवोटीज किंवा कुठल्याही वैष्णवांच्या त्या, जसं आपण म्हणतो ना की शुद्ध भक्त हे तर आपले प्रभुपाद होते, त्याच्यानंतर म्हणजे जे अनेक आता जयपताका स्वामी गुरु महाराज, जे दीक्षा देणारे सगळे गुरु आहेत, हे सगळे शुद्ध भक्तांचे टप्प्याचे आहेत. त्याच्यामुळे आपण त्याप्रमाणे त्यांचा आदर केला पाहिजे, त्याप्रमाणे आपण त्यांच्याशी आचरण केलं पाहिजे. आचरणाने सुद्धा आपण कधी कधी अपराध करू शकतो. म्हणून म्हणून बऱ्याच जण, म्हणजे आमच्याहीकडून, मी आता जस्ट या गोष्टी शिकतेय. म्हणजे तुम्हाला एक उदाहरण सांगायचं तर की नामनिष्ठ प्रभूजी कधी कधी इथे जुहूच्या मंदिरामध्ये आलेले आहेत. मग त्यांना जेव्हा आपण भेटायला जातो, म्हणजे आपण वैष्णवांना भेटायला जाणार आहे, मग आपण कसं करायचंय, मग ते थोडंसं त्याची माहिती घेऊन, म्हणजे आपल्या मुग्धामाता जे आहेतच ज्यांनी दीक्षा घेतलेली आहे, तर माझंही ज्ञान, म्हणजे आपण ना ज्ञान घेतलं पाहिजे माताजी. म्हणजे आपण आता कसं आचरण करायचंय, आपण जाऊन त्यांना प्रणाम करायचा आहे, मग आपण काही फुलं घेऊन जातो, आपण काही फळं घेऊन जातो त्यांना अर्पण करण्यासाठी. अशा गोष्टी आपण करू शकतो आणि आपल्या बोलण्यातून आपण अपराध टाळणं खूप गरजेचं असतं. तर या प्रकारे मला असं वाटतं या गोष्टी प्रॅक्टिकली आपण अज्ञानाभावीच घडण्याची खूप दाट शक्यता असते माताजी. येत आहे लक्षात? हो माताजी. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण. तर त्याचं ज्ञान घ्यायचंय, म्हणून याच्यासाठी आपण जसं उपदेशामृत शिकतो आहोत, तसं भक्ती सदाचाराचे वैष्णव आचार म्हणून एक हे पण आहे, म्हणजे त्याचे एक छान एटिकेट्स मिळतं, पुस्तिका मिळते छान, तर ती पण तुम्हाला शेअर करीन मी. त्याचा PDF आहे, तर ते पण याच्यावर शेअर करूया. आज वैष्णवांचा जो श्लोक आहे त्या अनुषंगानेच आहे ते, तर नक्कीच मी प्रयत्न करीन. ते मराठीमध्ये आहे का बघते मी एकदा, पण ती पुस्तिका आहे, त्याच्यामध्ये सगळं छान आचार दिलेले आहेत, वैष्णव आचार. हा माताजी, नक्की पाठवा. नक्की छान नक्कीच वाटेल नक्की नक्कीच. वाचून. नक्की नक्की. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अजून काही प्रश्न आहेत कोणाचे? रत्ना माताजी, योजना माताजी, अर्चना माताजी, मीनल माताजी आज उशिरा आल्या का?
माताजी मी जरा बाहेर आहे म्हणून बोलत नाहीये. नो प्रॉब्लेम ऐकतेय. माताजी. श्लोक सगळ्यांना कळला आहे ना, बस हो बाकी हो कळला कळला. हरे कृष्ण माताजी. मी जरा ती माझ्या मम्मीला हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलला आहे ना ती, तर जरा हं. ऑपरेशन झालं काल, तर मी आता लेट आले घरी म्हणून मग मी ओके, लेट जॉईन सॉरी. झाले. काळजी घ्या माताजी. बऱ्या काय आहेत? माताजी, बऱ्या आहेत तुमच्या हो आई? तिचं ते युट्रस आणि काढलं ना सगळं, तिला सिस्ट आली होती म्हणून ते हो, काढलं सगळं, बरं, बरं. त्यांच्यासाठी ओव्हरीज काळजी आणि घ्या माताजी. युट्रस वगैरे. लवकरात हो लवकर हो. त्यांना बरं वाटू दे. बरं. काळजी आणि घ्या. दुसरं माताजी मला हे सांगायचं होतं की ते सकाळीच 5:45 ते 7:15 आपलं हो भागवतम असतं ना लघु, तर हो. ते कसं त्यांना त्याचं रेकॉर्डिंग नसतं का? कारण बऱ्याच वेळा काय होतं सकाळी माझं नेटवर्कच आमच्याकडे पण म्हणजे होतच नाही. आणि त्याचं आज पण मी रेकॉर्डिंग वगैरे हॉस्पिटलमधून ठेवलं नाहीये, कारण लघुभात भागवत आहे ना ते 15 मिनिटात, तर हा प्रत्येकाने ना लाईव्ह अटेंड करायचाच प्रयत्न करा. म्हणून ते रेकॉर्डिंग तर करत नाही पहिल्यापासून आपण, त्यामुळे शक्यतो प्रयत्न करा जमेल तसं ऐकायचा, नाही तर आपलं काय भागवताचं होतं मग ती लिंकच तुटून जाते, मग कधी गोल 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 फिरत राहतं आणि हा एंडिंगला 1 मिनिट बाकी बरंच असताना मग ऐकू चालू हा. होतं. मग ते नाही काही समजत नाही आणि मग असंच मध्ये मध्ये गॅप रेकॉर्डिंग झाला ना की लिंक सुरुवातीपासून तुटून जाते. नाही केलंय. हो हो. पण आपण त्या एका वर्गाचं असं आहे की रेकॉर्डिंग नाही पाठवत आहे सुरुवातीपासूनच, तर त्याच्यामुळे शक्यतो फक्त लाईव्ह सेशनच, तर इंटरनेटचा समजू शकते मी प्रॉब्लेम असू शकतो. पण तुम्ही भागवत एनिवे प्राण चैतन्य प्रभूजींचं भागवत आपण ऐकतोच आहोत, तर ते हो सगळं हो. त्याच याच्यावर आहे. तर प्रयत्न करा जसं जमेल, जेव्हा जमेल काय हे तेव्हा. कसं आता स्टार्टिंग पासून घेतलंय ना त्यांनी, म्हणून मग मी बरोबर अटेंड बरोबर करायला सुरुवात केली होती. बरोबर. आता जेव्हा जमेल प्रभूजींचं जसं भागवत. जमेल तसा प्रयत्न करा, पण आपण हो रेकॉर्डिंग हो. नाही शेअर करत. ठीक आहे. अच्छा अच्छा. ओके ओके. हा? थँक्यू. हरी बोल, हो. हरी. अरे अरे. ठीक आहे. काही प्रश्न नसतील तर आपण थांबूया. मी प्रार्थना घेते. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्रीला हरिदास ठाकुर की जय. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. बोल. हरे कृष्ण सगळ्यांना. हरे कृष्ण माताजी, सादर प्रणाम. हरे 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 कृष्ण कृष्ण कृष्ण. माताजी. हरे कृष्ण सगळ्यांच्या हरे पद. कृष्ण माताजी, सादर प्रणाम. हरे हरे कृष्ण. कृष्णा माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण.